दोन दिवसापूर्वी ओबीसींचा मेळावा झाला होता, त्यात अजित पवार असं बोलले होते की जे 50 खोके एकदम ओके त्यांना विसरू नका, येणाऱ्या निवडणुकीत गद्दारांना जनता जी आहे ती धडा शिकवेल, कसं बघ? ते वित्तमंत्री असताना त्यांनी किती खोके जमवले त्यांनी पहिले सांगावं, खोक्याचं कामच करत नव्हते ते मंत्री. आता त्यांना डोक्यामध्ये नुसते झोपतानी झोपून उठताना खोके पाहणारे लोक आहेत ते फक्त खोक्यावरच बोलत राहतात, त्याला काही अर्थ नाही अशा लोकांना उत्तर देण्यामध्ये मला तरी वाटते काही उपयोग नाही. एक मिनिट, कृपाल कोण तुम्हालेनी सांगावं एक गोष्ट, एक महाराष्ट्रातल्या व्यक्तीने सांगितलं ना, एकानी, मी राजकारण सोडेन, ह्यांनी सिद्ध करून दाखवावं, नाही सिद्ध करून दाखवलं खासदारांनी तर त्याने उद्यापासून घरी बसायचं, ह्या असला आरोप माझ्यावर करायचा नाही. उद्या सगळ्या महाराष्ट्रातल्या तुम्ही खाजगीत आमदारांना पण विचारा माझी कामाची पद्धत कशी होती ती. उगेच उचलले जीभ लावले टाळायला, एक माणसाला त्यांनी माझ्या पुढं उभं करावं आणि सांगावं की मी तिथं उभा राहतो, त्याने उभं राहावं की ह्या माणसांनी अजित पवारांना पैसे दिल्यावर त्याचं अर्थमंत्रालयातलं काम झालं, एकालाही सांगा.